नमस्कार मित्रांनो, मी आदित्य भवरे. आज आपण एक्सेलच्या या व्हिडिओमध्ये स्कूल ॲडमिशनसाठी एक फॉर्म्युला यूज करणार आहोत. काउंट इफ यस. काउंट इफ यस हा जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला नेमकी कशा पद्धतीने काम करतो हे आपल्याला आज ह्या ट्युटोरियलमध्ये शिकायचं आहे. बघा, जर समजा तुमचं स्कूलचे ॲडमिशन चालू आहे आणि काही मुलांनी ठराविक ऍडमिशन ह्या डेटला तुमच्याकडे ऍडमिशन घेतले, ऍडमिशन डे आहे, जेंडर आणि सिटी आहे. आता तुम्हाला शोधायचं आहे का समजा जे काही मेल फिमेल तुमच्याकडे ऍडमिशन घेत आहे त्यापैकी किती फिमेल अशा आहेत किंवा किती मेल असे आहेत का ज्यांनी नाशिक सिटी मधून तुमच्याकडे ऍडमिशन घेतलाय. मग हे जर आपल्याला काउंट करायचं असेल तर आपण त्यासाठी एक फॉर्म्युला यूज करू, तो म्हणजे इज इक्वल टू काउंट इफ यस. टॅब कीबोर्डवरचा टॅब दिला की ब्रॅकेट ऑन होईल. आता इथे विचारले बघा तुम्हाला क्रायटेरिया, इथे क्रायटेरिया 1 2 3 4 असे तुम्ही लावू शकता. आता आपल्याला एक विचारलंय की क्रायटेरिया, मी क्रायटेरिया मध्ये जेंडर हा जो भाग आहे हा सिलेक्ट करतो. जेंडर सिलेक्ट झाल्याच्या नंतर मी याला एक कॉमा हा प्रेस करतो आणि आता डबल युनिटेड कॉम्यामध्ये आपल्याला की यापैकी मेलने ऍडमिशन घेतले की फिमेलने ऍडमिशन घेतले असं आपल्याला क्वेश्चन्स आहेत. समजा मी इथे लिहिलं फिमेल, डबल इंटेड कॉमा, कंप्लीट, पुन्हा सिंगल कॉमा, कारण आपल्याला नेक्स्ट फॉर्म्युला सुरू करायचा आहे. आता इथे तुम्हाला पुन्हा विचारलं क्रायटेरिया. सिटी या भागाला मी पुन्हा सिलेक्ट करतो, एक कॉमा आणि डबल इंटेड कॉम्यामध्ये की समजा फिमेल ज्या आहे त्या नाशिक सिटी मधील किती आहे, म्हणून याला मी नाशिक टाईप करतो, डबल इंटेड कॉमा, कंप्लीट, एक कॉमा. आता जर मला पुन्हा एखादा क्रायटेरिया द्यायचा असेल तर मी कॉमा नंतर तो क्रायटेरिया देईल. पण समजा मला आता क्रायटेरिया द्यायचा नाही, मी कॉमा काढून टाकला, फॉर्म्युला कंप्लीट केला ब्रॅकेटने आणि एकदा एंटर नावाचं बटन प्रेस केलं, तर आपल्याला इथे लगेच कळालं का जर समजा ह्या इथे जर आपण बघितलं तर ज्या फिमेल आहेत यांनी नाशिक मधील किती ऍडमिशन घेतले आहेत, तर 2 फिमेल. इथे बघा, फिमेल नाशिक ही एक दिसते आणि फिमेल नाशिक इथे एक दुसरी फिमेल दिसते. पण जर समजा आता इथे एखादी फिमेल इथे ओझर आहे, तिथे मी नाशिक करून बघतो, एंटर, तर इकडे लगेच चेंजेस झाला बघा. आता 3 फिमेलने ऍडमिशन घेतला आहे. जर आपल्याला मेल शोधायचे असतील तर आपण पुन्हा ह्या फॉर्म्युलावर क्लिक करू, F2 ने हा फॉर्म्युला एडिट करता येतो. इथे फक्त फिमेलच्या ऐवजी आपण मेल करून एंटर देऊ, तर इथं 0 ही संख्या आली. मग इथे ओझरच्या ऐवजी मी पुन्हा नाशिक करून बघतो, एंटर, तर आता एका मुलाने इथे ऍडमिशन घेतलेलं आपल्याला दिसतंय. पण आता इथं आपण ब्रॅकेटमध्ये मेल किंवा फिमेल किंवा सिटीचं नाव टाकलं आणि हे नाव आता आपल्याला फॉर्म्युल्यात न यूज करता ते एखाद्या सेलमध्ये टाईप करून आपल्याला ते दाखवायचं आहे. मग ते आपल्याला कशा पद्धतीने दाखवता येईल तर आपण इथे बघूया. इथे आपल्याला एक फॉर्म्युला असा यूज करायचा आहे का जर समजा आता हाच फॉर्म्युला पण आपण थोडासा वेगळ्या पद्धतीने बघूया. इज इक्वल टू काउंट इफ यस. जर समजा इथे मी जेंडर ह्या कॉलम मध्ये क्लिक करतो की एखादा मेल आहे, मग आपण तिथे मेलचं नाव टाकलं की तो ऑटोमॅटिक काउंट करणार, कॉमा, त्याने कोणत्या सिटी मधून ऍडमिशन घेतलं त्या सिटीचं नाव आणि ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. आता जर समजा मी इथे आलो, इथे टाकलं बघा मेल हे नाव आणि सिटीच्या ठिकाणी टाकलं मी नाशिक, तर नाशिक ह्या सिटी मधून किती मेलने आपल्याकडे ऍडमिशन घेतलं असं आपल्याला तो फॉर्म्युला इथे द्यायचा आहे. पण आता इथे जर बघितलं तर फॉर्म्युल्यामध्ये आलेलं आहे 0. मग जर मी जेंडर मध्ये जेंडर आणि सिटी मध्ये सिटीचं नाव टाकलं की आपल्याला इथे ऍडमिशन बाय डिफॉल्ट आले पाहिजे. यासाठी तो फॉर्म्युला आपण कसा यूज करणार तर तो आहे इथं इज इक्वल टू काउंट इफ यस. आता विचारले बघा क्रायटेरिया. क्रायटेरियामध्ये मी जेंडर हा जो कॉलम आहे हा सिलेक्ट करतो, कॉमा, इथे या आधीच्या सूत्रामध्ये आपण डबल इंटेड कॉम्यामध्ये जेंडरचं नाव टाईप करत होतो. आता मी ह्या सेलमध्ये ते नाव लिहिलेलं आहे म्हणून त्याच्यावरती क्लिक करतो, कॉमा, कोणत्या सिटी मधून ऍडमिशन घेतलं म्हणून सिटीचा क्रायटेरिया, कॉमा, इथे तुम्हाला विचारले बघा क्रायटेरिया 2 म्हणजेच नाशिक, ब्रॅकेट क्लोज, एकदा एंटर नावाचं बटन प्रेस करू. इथे दिसतंय बघा मेल याने नाशिक सिटी मधून ऍडमिशन घेतलेलं तुम्हाला इथे दिसेल. इकडे आपण मुंबई टाकून बघू, एंटर, तर मुंबईमधून सुद्धा एक ऍडमिशन्स आहेत. आता पुणे ह्या सिटीचं नाव घेऊन बघू, पुणे, तर 0 ऍडमिशन्स आहे बघा. पण पुण्यामधून एखाद्या फिमेलचं ऍडमिशन झालंय का, एंटर, तर हो, पुण्यामधून एका फिमेलचं ऍडमिशन झालेलं आहे ते आपल्याला इथे दिसतंय. म्हणजे अशा पद्धतीने हा जो फॉर्म्युला आहे तो आपण यूज करतो.
आता आपल्याला एक दुसरी अशी पद्धत इथे यूज करायची आहे, ती म्हणजे मंडे ह्या दिवशी किंवा इथं कुठलाही एखादा डे घ्या, ह्या दिवशी किती फिमेलने नाशिक सिटी मधून ऍडमिशन घेतले आहे. आता मी इथे आलो, इज इक्वल टू काउंट इफ यस हा फॉर्म्युला यूज केला. आपल्याला इथं द्यायचा आहे आता डे, म्हणून डेचा जो कॉलम आहे तो सिलेक्ट करून कॉमा डबल इंटेड कॉम्यामध्ये ह्या डे पैकी एक कुठला तरी डे, मी इथे मंडे हा टाईप करतो. डबल इंटेड कॉमा कंप्लीट, एक सिंगल कॉमा. आता कोण ऍडमिशन घेत आहे, म्हणून जेंडरचा कॉलम कॉमा डबल इंटेड कॉम्यामध्ये फिमेल, डबल इंटेड कॉमा कंप्लीट. कोणत्या सिटी मधून ऍडमिशन घेत आहे, मी सिटी हा कॉलम सिलेक्ट केला, कॉमा डबल इंटेड कॉम्यामध्ये आता इथं सिटीचं नाव तुम्हाला द्यायचंय. सपोज मी नाशिक टाईप करतो, डबल इंटेड कॉमा कंप्लीट, एंटर. तर नाशिक इथे भरपूर ठिकाणी बघा, इथे पण नाशिक आहे, पण मंडे हा फॉर्म्युला दिला होता, म्हणजे मंडे ह्या डेटला. तर मंडे इथे जर बघितलं आपण, मी जरा थोडस तुम्हाला हायलाइट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मंडेला फिमेल नाशिक हे एक ऍडमिशन होतं आणि इथे मंडेला फिमेल हे एक ऍडमिशन आहे बघा. म्हणजे असे किती ऍडमिशन झाले, 2. पण आता इथे एक ऍडमिशन आहे, इथे जर मी मंडे टाकलं आणि इकडे एंटर दिला तर बघा आता इकडे 3 झालेले. म्हणजे अशा पद्धतीने आपण काउंट इफ यस हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला यूज करू शकतो, किंवा काउंट इफ यस ह्या फॉर्म्युल्याचा आपल्याला सहज वापर करता येतो. धन्यवाद.